महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी वाढली, पण या सगळ्या मतदारसंघात एक विधानसभा मतदारसंघ मात्र विशेष चर्चेत आहे आणि त्याचं नाव आहे राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघ। 267 राजापूर विधानसभा मतदारसंघ अशी राज्याच्या पटलावर ओळख असलेला हा मतदारसंघ म्हणजे खरं तर आज राज्याचं नव्हे तर देशाचं पॉवर इंजिन बनला असता। पण या मतदारसंघाचं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण या मतदारसंघाला मागील 15 वर्ष मिळालेले आमदार आणि आताही आमदारकीच्या शर्यतीत उतरलेले उमेदवार हे मतदारसंघाबाहेरील असल्यानं ज्या आत्मीयतेनं हा मतदारसंघ विकासाच्या प्रक्रियेत येणं आवश्यक होतं त्याच्या पावपट सुद्धा आलेला नाही। उमेदवार या मतदारसंघात राहणारा आहे की नाही हा प्रश्न तेव्हाच गौण वाटला असता जेव्हा या मतदारसंघाला लागलेलं ग्रहण सोडवण्याचं विजन त्याच्याकडे असतं। पण विजनरी नेतृत्व अजून तरी या मतदारसंघाला लाभलं नाही, हीच तर खरी शोकांतिका आहे। होय, आमदार राजन साळवी या शिवसेना उभाटा गटाच्या आमदार महाशयांनी केवळ भावनिक राजकारण करत विकासाच्या बाबतीत हा मतदारसंघ 15 वर्ष पिछाडीवर नेऊन ठेवलाय। मागच्या 15 वर्षात केवळ रोजगाराला विरोध एवढीच ओळख घेऊन पुन्हा राजन साळवी मशाल हाती घेऊन निघालेत। पण हातात मशाल घेऊन मतदारसंघात 15 वर्षाचा केलेल्या काळोखाचं आता राजन साळवी यांना उत्तर द्यावंच लागणार आहे। याच विषयावर घेऊन आलोय आजचा जापसाल। नमस्कार, मी साईनाथ गावकर। कोकणशाहीच्या जापसालमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। राजन साळवी यांची निष्क्रियता आणि राजापूर विधानसभा मतदारसंघातील विकास कामांची पिछाडी यावरच आम्ही आज या मतदारसंघातील नागरिकांचा आवाज बनणार आहोत। विकासाची दिशा नसलेले आमदार या मतदारसंघाला भेटले आणि राजापूरची रायाच मागच्या 15 वर्षात हरवली। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील हा राजापूर मतदारसंघ 2009, 2014 आणि 2019 अशा 3 टर्मसाठी लोकांनी शिवसेना प्रमुख वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर प्रमाण मानत मोठ्या विश्वासानं राजन साळवीकडे सुपूर्द केला। 3 टर्म लोकांचा आंधळा विश्वास याला जनमत समजत राजन साळवींनी राजापुरा माझा गड आहे असा स्वतःच भ्रम करून घेतलाय। आज 15 वर्षानंतर राजन साळवींनी 3 टर्म मध्ये नेमकं केलं काय हा सवाल आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपस्थित होतोय। राजन साळवींनी काय काम केलं याचं उत्तर फक्त प्रकल्पाला विरोध आणि स्थानिकांवर बेकारीची कुऱ्हाड असं नसतं तर 5 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये राजन साळवींच्या गॉडफादर असणाऱ्या विनायक राऊतांना मशाल चिन्हावर 50,000ची पिछाडी मिळालीच नसती। मी इथं मुद्दाम भाजपाच्या नारायण राणेला 50,000ची आघाडी असं म्हणालो नाही, तर मुद्दामून मशालीच्या साळवींना 50,000ची पिछाडी म्हणालो। खरं तर राणेंच्या विजयात देवगड, मालवण, सावंतवाडी या विधानसभा मतदारसंघाने जेवढं लीड दिलं नाही त्यापेक्षा भरभरून मतं राजापूरनं दिली। कारण 15 वर्षात इथं गंगाबाई आली, पण साळवींची विकास गंगा अजूनही राजापूर पर्यंत पोहोचलीच नाही। मी मुद्दाम 2009च्या निवडणुकीत जे मुद्दे अजेंड्यावर होते त्याच मुद्द्यांची उजळणी आज 15 वर्षानंतर करणार आहे। राजन साळवींना निवडून येण्यासाठी प्रकल्पाला विरोध असणारेच मुद्दे कसे मिळतात देव जाणो। त्यावेळी जैतापूरला विरोध होता, नंतर नाणार, बारसू, सोलगावचं राजकारण केलं। बरं, एका बाजूला या प्रकल्पाला विरोध करत असताना आपल्या हिमतीवर या मतदारसंघात पर्यावरणपूरक प्रकल्प आणण्यावर आमदार राजन साळवींनी भर का दिला नाही? अहो साळवी साहेब, तुम्हाला पत्ता तरी आहे का? तुमच्या विरोधाच्या दुर्दैवी राजकारणामुळे तुमच्या मतदारसंघातील गावं ओस पडत चालली आहेत। निदान मतदानापुरते तरी मतदारसंघात राहायला पाहिजेत की नको? जेवढे मतदार कमी तेवढा विजयाचा मार्ग सुकर हे तुमचं वेगळं राजकारण असू शकतं म्हणा,
पण तुमच्या राजकारणापायी राजापूरच्या सर्वांगीण विकासाचा घोड आजपर्यंत गंगेत न्हालं नाही, हेच जळजळीत सत्य आहे. तुमच्या 2009च्या निवडणुकीतील प्रमुख मुद्दा होता रस्ते डांबरीकरण. पण जरा मतदारसंघात फिरा कधीतरी, आजही गावागावातील रस्त्यांची दुरावस्था कायम आहे. त्यावेळी प्रत्येक पंचक्रोशीत सुसज्ज आरोग्य केंद्र उभारू अशी घोषणा दिली होती तुम्ही. त्या घोषणेलाच आता सलाईन लावायची वेळ आली आहे. 2009 पासून साळवींचा आवडता मुद्दा म्हणजे राजापूर मधील धरण प्रकल्प. या प्रकल्पाला मंजुरी मिळाली, आता 2 महिन्यात सुरू करू असं म्हणणाऱ्या साळवींची 15 वर्ष उलटली तरी धरणाच्या कामाचं काही पूर्ण होत नाही, हे दुर्दैव आहे. ज्या मतदारसंघात साक्षात राजापूरच्या गंगेसारखं पुण्य पवित्र क्षेत्र आहे, तिथं ज्या वेळी गंगा येते तिथं पर्यटनाचं महाकुंभ भरलं पाहिजे होतं. पण ना पर्यटन स्थळांचा विकास, ना कसलं धोरण. हीच आहे का तुमची कर्तबगारी? खरं तर राजन साळवींनी या मतदारसंघात निधी आणला का, याचं उत्तर कागदोपत्री हो मिळेल, आणि मतदारसंघात पाहिलं तर नाही मिळेल. तुम्हाला याच वर्षीची जानेवारी महिन्यातील बातमी आठवत नसेल तर पुन्हा आठवण करून देतो. ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांच्या घरावर एसीबीनं छापा टाकला होता. आता छापा फक्त घरावर नव्हता, त्यांच्या भावाच्या घरी आणि हॉटेलवरही होता. आता छापा टाकण्याचं कारण तरी आहे का? याच राजन साळवी यांच्या उत्पन्नापेक्षा 118% जास्त संपत्ती असल्याचा आरोप साळवी यांच्यावर ठेवण्यात आला. या प्रकरणी चौकशी अजूनही सुरू आहे आणि दरवेळेला तपास करणारे अधिकारी चक्रावून का जातात हे मात्र साळवी कधीच कोणाला सांगत नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार सन 2009 पासून आजपर्यंत आमदार श्रीयुत राजन प्रभाकर साळवी यांच्या आमदार निधीतून किती निधी खर्च केला याची वर्षनिहाय माहिती मागवण्यात आली. वर्षनिहाय आमदार निधीतून करण्यात आलेल्या कामांची यादी मागवण्यात आली. कामाचा ठेका देण्यात आलेल्या ठेकेदाराचं पूर्ण नाव व पत्ता आणि कामाची अंदाजित रक्कम मागवण्यात आली. ठेकेदाराला कार्यारंभ आदेश दिल्याची तारीख, ठेकेदारानं काम पूर्ण केल्याची तारीख, ठेकेदाराला कामाचं बिल अदा केल्याची तारीख याची देखील माहिती मागवण्यात आली. पण साळवी साहेब माहिती देणार तरी कधी आणि कसली? दुसरा तिसरा आमदार असता तर मतदारसंघात खर्च केलेल्या कामाचा वचननामा छापला असता, पण शून्य कामाचा दिखावा करणार तरी कसा? राजकारणातलं चातुर्य हीच काय ती साळवींची जमेची बाजू आहे. जैतापूर प्रकरणात राजीनामा फेकणं असो, नाणार प्रकरणात लोकांना भडकावणं असो, पोलीस तपास झाल्यावर रडून दाखवणं, अशा गोष्टी करणारे साळवी साहेब नाणार प्रकरणात जमीन व्यवहारात संशयास्पद आरोप झाल्यावर मात्र हो की चू बोलत नव्हते. लोकसभा निवडणुकीतही विनायक राऊतांना वैभव नाईक आणि राजन साळवी या 2 मतदारसंघात झालेले निच्चांकी मतदान यावरही ते एका शब्दानं बोलले नाहीत. हे विशेष आहे. राजापूर शहरात एका बाजूला देवस्थान इनामचा प्रश्न, दुसऱ्या बाजूला राजापूर बाजारपेठेत दरवर्षी येणारा पूर थांबवण्यात आपण अपयशी ठरलात. पण साधी पूर नियंत्रण रेषा अद्यापही निश्चित करण्यात आलेली नाही. बाजारपेठेतील दुकानदारांना ज्या ठिकाणी उपलब्ध जागा करून दिलात त्या ठिकाणी नियोजनाचा अभाव. तिसरीकडे ग्रीन झोनचा प्रश्न. बरं, भौगोलिक परिस्थिती पाहिली तर उरलेला प्रदेश डोंगराळ आणि तीव्र उताराचा. पण यातील एकही प्रश्न मागील 15 वर्षात आपण तडीस देऊ शकलेला नाही. तुम्ही विधिमंडळात हे प्रश्न न सोडवल्यानं, अहो साळवी साहेब, मग आता तुम्हीच सांगा, लोकांनी बांधकाम करायचं कुठे? कसा रिकामा होणार नाही बरं हा मतदारसंघ? कसा निर्माण होणार मग रोजगार तरी? आज राजापूर मतदारसंघात लोकांचा हिरावलेला रोजगार याच्या पापाचे धनी फक्त आणि फक्त राजन साळवीच आहे, अशी चर्चा आजच्या घडीला मतदारसंघात सुरू आहे. लोकांना उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा द्यायच्या सोडून रुग्णालय सुविधेपासून वंचित ठेवणारे राजन साळवीच आहेत. पर्यावरणाचा मसिहा समजणारे पण मतदारसंघात भला मोठा पर्यावरणपूरक म्हणतोय मी असा प्रकल्प न आणता मतदारसंघ विकासापासून दूर ठेवणारे सुद्धा राजन साळवीच आहेत.
लांजा राजापूरच्या घनदाट जंगलात अवैध वृक्षतोड करणाऱ्या ठेकेदारांवर कधीच बोलत नाहीत. मागची 15 वर्ष झाली रस्त्यांसाठी राजापूर मतदारसंघातील मतदार याचना करतोय. पाणी, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गोष्टींचं तर जणू देणं घेणंच नाही अशा आविर्भावात वावरतात. राजकारण आणि फक्त राजकारण करून निवडणुकीत विजय मिळवायचा हाच एक कलमी कार्यक्रम सुरू आहे का, अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. राजन साळवी, तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात किंवा निवडून येणार की नाही येणार यात पत्रकार म्हणून मला काडीचाही इंटरेस्ट नाही. 15 वर्ष लोकांसाठी काहीच न करता परत परत मत मागणं हे तुम्हाला तरी पटतंय का, हे एकदा नक्की स्वतःच्या मनाला विचारा. लोकांना राहतं घर सोडून रोजगारासाठी मुंबईला जायची वेळ आज तुम्ही आणली आहे आणि प्रत्यक्षात उरलेल्या लोकांना साधं हॉस्पिटलही तुम्ही देऊ शकत नाहीये. बाळासाहेबांची खुर्ची घरात ठेवून स्वतःला शिवसैनिक म्हणून घेण्यापेक्षा एकदा स्वतःचं चिन्ह असलेली मशाल पेटवून मतदारसंघात फिरा आणि राजापूर, लांजा, साखरपा आज अंधारात का गेलाय याची उत्तरं निदान तुमची तुम्हाला तरी द्या. असो, तुमचं एवढंच. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.